देवेंद्र फडणवीस संविधान भवनातच रस्ता चुकल्याचं कळत आहे. पंकजा मुंडे यांचा अर्ज भरण्यासाठी जाताना ते रस्ता चुकल्याची माहिती आहे. निवडणूक कार्यालयामध्ये जाण्याऐवजी ते काँग्रेस कार्यालयाकडे निघाले होते अशी माहिती समोर येते आहे. देवेंद्र फडणवीस जे भाजपचे एक मोठे नेते आहेत आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, राज्याचे मुख्यमंत्री म्हणून सुद्धा त्यांनी 5 वर्ष कामकाज पाहिलेलं आहे आणि ते नेते जे एक अभ्यासू नेते म्हणून ओळखले जातात आणि त्यांचे जे भाषण कौशल्य आहे त्याचीही दाद दिली जाते असे हे नेते या ठिकाणी रस्ता चुकल्याची माहिती समोर येते. आज पंकजा मुंडे यांनी आपला उमेदवारी अर्ज भरण्यासाठी त्या निघालेल्या होत्या, त्यावेळेला उपमुख्यमंत्री फडणवीस त्यांच्यासोबत होते. मात्र पंकजा मुंडेंचा अर्ज भरण्यासाठी जाताना फडणवीस रस्ता चुकल्याची माहिती समोर येते. निवडणूक कार्यालयामध्ये जाण्याऐवजी ते काँग्रेस कार्यालयाकडे निघाले होते अशीही माहिती समोर येते आणि त्याची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण लोकशाही मराठीच्या माध्यमातून बघू शकतोय. त्यामुळं आज कसा काय फडणवीस रस्ता चुकले अशी चर्चा रंगलेली आहे आणि एक विनोदाचा भाग म्हणजे सत्ताधारी असलेले जे उपमुख्यमंत्री आहेत फडणवीस ते मात्र विरोधकांच्या काँग्रेसच्या कार्यालयाकडे निघालेले होते आणि त्यामुळं आता वेगवेगळ्या चर्चा रंगल्याचं पाहायला मिळतं. दरम्यान याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी चेतन नावरे हे आपल्यासोबत फोनलाईनवर जोडले गेले आहेत. चेतन, काय सांगाल, उपमुख्यमंत्री फडणवीस जे एक अभ्यासू नेता म्हणून ओळखले जातात त्याचबरोबर त्यांचे जे भाषण कौशल्य आहे किंवा चाणाक्ष बुद्धीची दखल घेत दिली जाते, दाखला त्यांचा दिला जातो आणि ते निवडणूक कार्यालयामध्ये जाण्याऐवजी काँग्रेस कार्यालयाकडे निघाले होते अशी माहिती समोर येते. नेमकं काय घडलं यावेळेला? निश्चितच फरा, एकंदरीतच भाजपचे जे मंत्री आहेत चंद्रकांत पाटील यांच्या कार्यालयामध्ये सर्व उमेदवार आणि फडणवीस बसलेले होते आणि यानंतर उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी त्याच्याच पुढे 2 केबिन सोडून असलेल्या निवडणूक कार्यालय अधिकाऱ्यांकडे त्यांना जायचं होतं. मात्र सुधीर मुनगंटीवार हे कार्यालयाबाहेर असल्याचा मेसेज असल्यामुळे ते सुधीर मुनगंटीवार यांना शोधत पुढेपर्यंत आले. त्यानंतर त्यांच्या ध्यानात आलं की आपण खूप पुढे आलेलो आहोत निवडणूक कार्यालय सोडून आणि मागून मग धनंजय मुंडे जे मंत्री आहेत त्यांनी त्यांना आवाज दिला आणि एकंदरीत निवडणूक अधिकाऱ्यांचं कार्यालय जे आहे ते मागे राहिलेलं आहे हे ध्यानात आणून दिलं आणि ही चूक लक्षात आल्यानंतर तात्काळ हे सर्व नेते जे आहेत ते मागे फिरले आणि पुन्हा त्यांच्या सोबत जर आपण पाहत असो व्हिडिओमध्ये फडणवीस, पंकजा मुंडे आणि अतुल सावे ही सर्व मंडळी पुन्हा निवडणूक कार्यालयाकडे आले. गप्पांच्या ओघामध्ये त्यांना ही चूक लक्षात आली नाही की निवडणूक कार्यालय मागे राहिलेलं आहे, आपण थेट काँग्रेस कार्यालयापर्यंत पोहोचलेलो आहोत आणि आता एकंदरीत धनंजय मुंडे असतील, फडणवीस असतील, हे पंकजा मुंडे यांचा उमेदवारी अर्ज निवडणूक कार्यालयात बसून भरत आहेत. निश्चितच चेतन, धन्यवाद तुम्ही दिल्या या सविस्तर माहितीसाठी. तर यावेळेला एक फनी मुवमेंट म्हणावं लागेल, एक विनोदी असा हा प्रकार या ठिकाणी घडलेला आहे. जे सत्ताधारी मंत्री आहेत ते रस्ता चुकून विरोधकांच्या केबिन पर्यंत गेल्याची माहिती समोर येते. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.